श्री गणेशाय नमः. ओम नमोजी मूळ पिठनायका, सद्गुरु निज सुखदायका. तूच वेळोवेळी पाठी राखा, संरक्षक डंका कीर्तीचा. तूच युगायुगी अवतार धारणा, धावे साधू सज्जन परित्राणा. भटकता नाना रोगवना, उपचारी अतिजीर्णा व्याधी तू. प्रकटावे धर्म संस्थापन करणा, उपथ्य भयकंपवारी रोगाभिमाना. करी करी आता कृपावलोकना, अमृतपाना करवावे. सद्गुरु तूची धन्वंतरी पूर्ण, निवारण करता दुखणे जीर्ण. देवनी साधनी अनुसंधान, स्वानंदी समाधान दाता तू. जय अजरामरा अविनाशा, वारी अविवेकी अभिलाषा. जखडलो प्रबळ रोगदोषा, धावे जगदीशा सोडविण्या. चित्ती चिंता वाढे क्षणक्षणा, दारुण रोगव्याधी कारणा. धावे पावे नाथ दुष्कृतनाशना, शक्ती क्षीणता निवारे. पुनरपी नांदावी सहजस्थिती, द्यावी भक्ती आणि विरक्ती. नको रोग भ्रमाची दुर्गती, धैर्य दे भीती वारुने. जय उज्ज्वले विद्या भारती, चित समुद्रमया चित शक्ती. क्षराक्षरातीता अपूर्व मूर्ती, चरित्र सिद्धी घडवावी. सद्गुरु श्रुती स्मृती प्रबोधा, स्वसंवेद्या मनोहरा अगाधा. शुद्ध स्वरूपा नित्य सावधा, अवघी व्याधिबाधा हरावी. परमार्थाचे मुख्य साधन, गोविंद सद्गुरु नाम पावन. नाम भजन विधान ना बंधन, पूर्ण सुख संवेदन नामी. गोविंद वदता संशयलय, गोविंद वदता समाप्त भय. गोविंद नामीच महाविजय, गोविंद ध्येय मनोहरा. काम क्रोध लोभ विकार, संहारी गोविंद नाम गचर. संहारी पाप तापस परिवार, वज्रधार शस्त्र गुरुनाम. देवनाथ चरित्र भवमोचन, देवनाथ कथा कलिमल दहन. देवनाथ स्तवन पतित पावन, भुक्ती मुक्ती पूर्ण सुखदायी. संत जीवन भक्ती पुढे चढवी, मनबुद्धीचे पाखंड झडवी. अविद्यामय वाद वितंडा उडवी, काळे तोंड बुडवी भव करते. संत जीवन नोहे कागदशाई, ते तो स्वात्मानुभवाची नवलाई. बौद्धिक तर्क कुतर्क व्यर्थ ते ठाई, अविवेकी घाई करू नये. संसारी अवघ्या विकार व्याधी, नावडती भाव भक्ती कथा कधी. विषमया दृष्टी विषयची शोधी, संत कथा शुद्धी चित्ताची. असो नाथ चरित्राची शहनाई, निमित्त मात्र मम मुखीही. मधुर सरगम भवती गुंजवी, एकता न डुलवी नाथ स्वयेक. सहज पर्यटना उत्तर दिग्पथी, दिग्विजयी देवदयाळ निगती. जन कळवळा धरोनी चित्ती, परोपकारी करीती पर्यटन. देवदयाळ वृत्ती त्या स्वानंदपूर्ण, प्रासादिक वाणी भावमय भजन. कीर्तनी ही अमानित्व अदांभिकपण, प्रेमे रंगुन नाचती. मार्गी मुक्काम होई नगरो नगरी, भजन कीर्तनी आळविती श्रीहरी. परी लोकधन संग्रहा खातरी, मर्यादा अणुमात्री सोडीतना. या परी अखंड भ्रमण करीत, अकस्मात भेटती गोविंदनाथ. गुरु भेटी प्रेमभाव उचंबळत, साश्रू नयननाथ वंदिते. सद्गुरुसी हृदयी आठवावे, नाथ नाथ नाम प्रेमे वदावे. जन्म मरणाचे फेरे चुकवावे, सर्वाभूती घ्यावे दर्शना. सद्गुरु भेटीचा तो आनंद, तिघांचेही हृदयीन समावत. परस्परा कडकडून मिठी मारित, कुशल पुसत परस्परा. गेला प्रवास क्षीण सकळांचा, आठवनुरे हर्ष विषादांचा. विश्रांती स्वानंद न्यारासाचा, भावार्थ गुरुसेवेचा धन्य. एकत्र मुक्कामी राहती तिघेही, गुरुसेवा सुखदाटे हृदयी. ब्रह्मरूपी ऐक्य लाभे गुरुपायी, सुख निर्विषयी सोलीव. इंद्रियविहीन हा विरक्त संबंध, विषयाविनः परमानंद. ऐसी सद्गुरु भक्ती विशुद्ध, स्वधर्म प्रबुद्ध सुखदायी. ऐशी सुखकर सद्गुरु संगती, अवघ्यांची सुटते भवासक्ती. निर्विकारपणी दैवाधीन राहती, अक्षय पुण्य संपत्ती ती. निवारित जगती बाधा व्याधीचा मळ, गोविंदनाथा सहदेव दयाळ. पर्यटना निघती स्वानंदी निर्मळ, वळले सुमंगळ पंढरीसी. निज पुरुषार्थी ब्रह्मभावा जिंकिले, गोविंदनाथ देवनाथ गाजले.
वैष्णववीर अजरामर जाहले सुकीर्ती पावले भूवरी. मार्गी करीती जेथे विश्रामा मुक्काम ते स्थळची होई पुण्याश्रमक. धन्य निष्काम सत्समागम राम गोविंद नाम पदोपदी. विठ्ठल भजनांची अति आवड मनी पांडुरंग दर्शनाची ओढ. त्याच चिंतनी चालती अखंड भीमाती गोड गाठली. पांडुरंग मंदिर कळसास तेथूनची करीती भावे नमनास. भीमा गंगाजळी करुणी स्नानास विठ्ठल दर्शनास निघाले. विठ्ठल विठ्ठल मुखी नाम गजर गोविंद देव दयाळ भक्त थोर. श्रद्धामय मानस पूजनी सुंदर धुंदीत पंढरपुरी पातले. निशब्द भावमय नाथत्रयी रुक्मिणीसी वदले विठ्ठलतई. पांडुरंगा उठे भक्त भेटी ओढही सरदय जाणही ज्याची तया. विठ्ठला ही भक्तांची प्रीती गाडी द्वारी पातले अति आवडी. वाट पाहता सुखावे भक्ती गोडी क्षण क्षण ओढी नाथांची. सगुण मनोहर रुक्मिणीपती समचरणते कटिवर शोभती. दुरुनीच दिसल्या नाथमूर्ती ज्ञान वैराग्य भक्ती शोभती. पुंडलीक वरद अभयवर कर भवगज केसरी उभा द्वारावर. दर्शनी सहजी स्फुरे जय जयकार दाटे गहिवरनाथ अंतरी. पांडुरंग ही भक्तिप्रेमे सद्गदित नाथमूर्ती घालिती प्रणिपात. उचलूनी तया प्रेमे आलिंगित क्षेम कुशल पुसत श्रीहरी. महाद्वारी वाद्ये सुस्वर गुंजती राई रुक्मिणी औक्षबाण करीती. कुटका कुरबंडी वरी ओवाळिती प्रवेशिती मंदिरी सर्वही. राऊळी साधू संतांचा मेळा भेटुनी मिठिया घालती गळा. कैसे वर्णावे सोनियाच्या पर्वकाळा वदती दर्शन सोहळा अपूर्व. महापुरुषांचे दर्शन शुभंकर तेची अनुष्ठानी साधन थोर. सत्पुरुषांशी संभाषण भवहर तपते पवित्र पूर्णत्वे. संत पायची धूळ कृपा कर प्रेम मिठी तो एकात्मतावर. जेणे शुद्धता लाभे निरहंकार संते अंगीकारता मुक्ती हो. गुरुवाज्ञे देवनाथ पांडुरंगा पूजित सुप्रसन्न होनी पंढरीनाथ. बैसोनी मंदिर सभा मंडपात पांडुरंग वर्णित गुरुमहिमा. रात्रौ संत सज्जन विनविती स्फूर्तिरहित सामान्य जनरीती. अंतःकरणही झाले पाषाणाप्रती वाराया दुर्गती कीर्तन भावे. ज्ञान आणि अज्ञान पाहता दिसती समसमान सर्वथा. अतर्क्य खरे खोटे संसारी वर्तता नाडिती भक्ता भाविका. म्हणून सुटण्या देहाभिमान विसरण्या सज्ञानी वेगळेपण. सर्वाभूती दिसावे चैतन्य घन ऐसे बोध कीर्तन करावे. देवनाथ ही मान्य करी विनंती रात्रौ कीर्तन मंदिरी करीते. टाळ मृदुंग वीणा सुस्वर वाजती चिपळ्या हाती पदी चाळ. भरजरी वेश झळके झळझळा कंठी रुळती कंठामाळा. देवनाथ उभे ध्रुपदा दयाळा श्रोतृवृंद मेळा अपारतो. साष्टांग घालिती नमस्कार आरंभिती मंगलाचरण मधुर. नाथासह पांडुरंग ही करी गजर नाद दिगंतर कोंदला. नाथांचे ओज तेज प्रसादी पद्य प्रतिभा फिरे श्रोतृवृंदी. रसाळ देवनाथ वैखरी संवादी दयाळांची बंदिस्ती साथ सुंदरा. वक्ता श्रोता एकात्मता विहरी परमार्थ जणू बोसंडे चौफेरी. रंगनाथ रस चिंतामणी त्या माझारी सत्कथा माधुरी भक्तीची. नाथजी आळविती आर्त श्रीधरा श्रीकृष्ण कमलावर सुखकरा. दीनानाथा दयानिधे धनिधुरंधरा गरुडध्वजा भवहरा गोपाळा. विश्वांतरा विश्वंभरा विश्वजनित्या विधिपित्या दासा संरक्षित्या. योग बळे ही नाकळे योगियात्या श्रुतिस्मृती थकल्या वर्णिता. नीळकंठ शिव श्री त्रिपुरारी त्वध्यानी रंगुनी स्तवी श्रीहरी. गीता कथन पार्था निमित्ते करी नौका भवसागरी भक्तांसी. तूच भागवत धर्मजनिता काममिसे तूची गोपिका त्राता. द्वेषमिसे कंसा उद्धरता लीला नाटक करता तू. सकळांतरा व्यापुनी अलिप्ता आदि मध्य तूची अंता. दीनोद्धारक भवपार करता दे समरसता गोविंदा. येई रे माझ्या निजांतरी
भीमातीर दिगंबरा त्रिशुद्धीवरी नमो नमो तुझ पांडुरंगा हरी अविलंबे वरी स्वात्मसुखा पूर्ण ज्याची भगवत भक्ती तया वेदोक्त कृती विषय निवृत्ती आसक्ती छेदुनी हो अधिकार प्राप्ती गुरुभजनी रती सत्वमया विठ्ठल नामिया पिटुनी टाळिया धुंद देवनाथ ओवाळी आरतिया सकळ नेत्र खिळले नाथ रुपिया भावप्रभा भवतिया फाकली धन्य धन्य श्रीनाथ महिमान धन्य कीर्तन ते धन्य संत सज्जन सद्गुरूची जगतात्मा जगजीवन विषय भंजनी जनतारी अद्भुत अपारनाथ संगती घडवी स्वाधिकाराची प्राप्ती स्वकर्म स्वधर्म जनादाविती तारिती प्रीती शांती दे देवनाथांचे सामर्थ्य पूर्ण सिद्ध पाहता दंगची श्री गोविंदनाथ निज प्राणा आलिंगिती गुरुवरद निज ऐश्वर्य सुखद अनन्यपणी काही काळ पंढरी तयापरी देवनाथ एकटेच पाहुन मंदिरी पांडुरंग प्रकटले नाथा सामोरी स्वदुःख वैखरी वदती ते गोविंद ही तोच तेथे पातले निजांतरंग पांडुरंग बदले जगती या सर्वत्र चांगले वांगले माझेची रूप भले अभिन्न हे जगत हा प्रपंच पसारा ईश्वराची अभिव्यक्ती आली आकारा परिवार करी रामदासी पंढरपुरा द्वेषती परस्परा वादंगी जे कैवल्य रूप पूर्ण अभेद तेथ वेगळा करुनी भेद श्रीराम विठ्ठल करुनी क्षुद्रवाद भक्ती सौगंध नासविती करण्या दुरित निवारण जगती अवतरला हनुमंत तू सांप्रती अनन्य शरणागतांच्या व्याधी निवारुनी सुबुद्धी देण्यासी पूर्वजन्मीचा रामदास तूच स्वये जाहलासी वारकरी जन्मीये नासली ही पंढरी पंथद्रोहे भ्रष्टबुद्धी संप्रदाय वैराने पंथ प्रपंची हो भक्तिभ्रष्ट कलंकित कर्मे घडती दुष्ट कोण श्रेष्ठ कोण कनिष्ठ वादे नष्ट हो पवित्रता निस्पृह स्पष्टपणे भेद निवारी तूच रामदासी तूच वार करी वाद भक्तिभावा हानी करी अज्ञान गर्भलहरी शमवावी वैर मिटवुनी प्रेम सर्वांतरी जागविण्या नाथमनी विचारी वृथाभिमानी पंथ वेडते मत्सरी कैसे पंढरपुरी वारावे रामदासी वार करिया सुपंथा स्वार्थ अहंते पायी हो द्वेषबाधा परस्परा दुखविती करुणी निंदा सगर्व वधिता शब्दचरे हरिभक्तान शत्रु मित्र कोणी विश्वची आत्मवतन विसंबे मनी वाद माजविणे भक्त म्हणवुनी हे दुर्बुद्धी दुर्गुणी जाणावी लौकिकाचे भांडार भराया साधनाची आस्था सोडून या परनिंदेत प्रतिष्ठा मानुनी पाया भक्तची द्वैताया पोषिती येणेची वाढली हिंसकता जनी या विकल्पी होते क्षेत्रहानी तरी देवा सहजावे तीर्थाटणी दोष देवा करणी नको पांडुरंगासवे आपणही काही काळ करावी तीर्थयात्रा निर्मळ गुरुसेवा हरिसेवा ती प्रांजळ करावी प्रेमळ भावभरी प्रेमळ भक्तांचे हृदय भुवन तेथे विसावत जगज्जीवन बैसोनी देवा पायी करी निवेदन देवनाथ प्रसन्नपणी नाथा पुढती प्रकटे रुक्मिणी रमण मिठी मारी विसरून देवपण देवनाथा हि नुरले वेगळेपण अद्वये मी तू पण विरलेसे देवसेवे हो पापमळक्षालन या भक्तीने संतोष पतित पावन अवघ्या वृत्ती शुद्ध होऊन अखंड सावधान स्वहितया जेथे नित्य नांदे स्वहित भान तेथ न गांजे देहाभिमान ज्ञानाभिमानादी गर्वा कारण बुडती विद्वान सज्ञानते सदा मिरविती लौकिक सन्मान सद्गुणांचा थोरपणा विसरून तेथ परमार्थी आवड आटून वाढे लोभी पण स्वार्थी ते म्हणूनी भक्ते असावे सावधान देव सदैव ऐशा भक्ताधीन मधुर परिपक्व त्यांचे संभाषण देवा मृदुवचन आवडे तत्क्षणस भवती प्रभा फाकेती विठ्ठल रुक्माई प्रकट होती वैरविनाशी साधक बाधक युक्ती ऐकता विनंती मान्य हो देवगुरु थोरा पुढती भाषण कधी न करावे वृथा जल्पना प्रश्नही पुसावे विनम्र वचन सर्व सत्य गुरुवचन जाणावे देवनाथ प्रार्थी विठ्ठला लागुन
देवदर्शनांतची भक्ती जीवन, तो विरह प्रेमळ भक्ता कारण, मरणा समान जाणवे. देवाची दूरता हे भक्ता दंडन, मूर्ती पूजेतही प्रेम कोण. देव न दिसता मिटते भांडण, दूषित मी तू पण जावोनी. शुद्ध जिव्हाळ्याच्या पोटी, नांदतोसी तू जगजेठी. व्यर्थ भक्तीच्या नावे आटापिटी, पंढरी ही पेटी प्रेमाची. अतिप्रांजळ ती उपाय योजना, छळछद्मा विणत्या धर्मरक्षणा. पाहुनी प्रसन्न तो पंढरी राणा, सुख संतोष वचना हो भरीत. नाथ विचारी नभते कर्कशपण, नभते उपहासी श्रेष्ठ कनिष्ठपण. वादविवादी नभते वाक्ताडण, नभते प्रतारण कपणाचे. अत्यंत आल्हादकारी नाथवचन, राई रुक्मिणी सवे विठ्ठल रमण. निघती नाथा सवे कराया तीर्थाटन, नाथ भक्त पूर्ण सांगाती. कडे पंढरीसी पसरे कलिमळा, आत्मबोधा विनजयसी जीवा अवकळा. दुरावला भक्त सुखस्वानंदी जिव्हाळा, भक्ती परिमळा अंतरले. गृहलक्ष्मी वाचून संसारी घर, प्राणा वाचून प्रेत हो शरीर. तैसे ओ सपडे पंढरपूर, भकास देव घर देवा विना. म्हणती संत भक्त वैष्णववीर, वारकरी रामदासी ही परस्पर. जणू विठ्ठले रामे पंढरपूर, सोडिले निरंतर वाटते. जिव्हाळ्याचे साधक भक्त म्हणत, अनेका घडती स्वप्न दृष्टांत. गोविंद देव दयाळनाथ भक्त, गेले पंढरीनाथ त्या सवे. देवनाथांचा अनुपानन्य भाव, त्या संगे प्रसन्न रमला देव. आपण पंढरीवासी भुललो भाव, कलहात काव काव भांडलो. पंढरीचे संत भक्त हे वादावा, करुणी भुलले भावा देवा. नुरली खंत चळलो सत्वा, एकात्मता देवा प्रियती. कोरडे पढी कन्यानी वदती, वृथाभिमानी चालविती बुद्धी. निज प्रेमान कळला राहून तीर्थी, विठ्ठल प्रेममूर्ती भावाची. म्हणती देव कैसा कोठे जाई, जळी स्थळी पाषाणी सर्वत्र राही. विठ्ठल मूर्ती ती मंदिरी उभी ही, अवती भवती राही पहा. सामान्य वदती आम्ही न संत, आम्हा न कळे देव हृदयस्थ. दृष्टीने दिसे वाटे मनात, मात्र जाणवत उदासी ही. उत्तम भक्त उद्बोधी भाविका, जाणवे निज भावे विरह चटका. म्हणती स्फुंदत ते एकमेका, पंढरीचा भक्त सखा दिसेना. कोण रामदासी कोण वारकरी, आम्ही नहो जन्माचे वैरी. म्हणती चला जमुन एकत्री, बैसले गरुड पारी ते. विठ्ठल सर्वात्मक सच्चिद घन, भेदविहीन म्हणती परिपूर्ण. आम्ही सर्वदास अनन्य शरण, न भेटे भावा विणदेव. आम्ही वैरभावे वैष्णव पदासी, कपट मत्सरी लाविले कलंकासी. सांप्रदायिक माजविले वृथाभिमानासी, दुखविले विठ्ठलासी वृथा. धनदारा प्रतिष्ठायांची आस, दुर्गतीने संतही मुक्ती स्वधर्मास. फसवा फसवीने भजती नरकवास, शांती सुखास नागविणे. जेथनांदते उत्तम भक्ती ज्ञान, तेथे भक्तासाठी देवापिसेपण. भक्तासी भक्तपण नुरे, देवासी देवपण. जीव प्राण एक रूप, तैसे ते भ्रमण करिता नाथा सवे. विठ्ठल रुखुमाई दंग सद्भावे, भक्ती अवघे वेगळे पण संपवे. गोविंद देवे दयाळया, नित्य भजनतेची भागवतपण. अलिप्तते कळे धर्माधर्मपण, अविद्या सरता भक्ती उल्हासून. विश्रामस्थान देवासी, पांडुरंग स्वये तीर्थाचे तीर्थ. जड मोक्षदायी साक्षात परमार्थ, नाथा सह श्रीहरी तीर्थो तीर्थ. लोकोद्धारार्थ फिरतसे, सह्याद्रीची ती शैलशिखरे. फिरणे वनोपवन तीर्थक्षेत्रे. कृष्णा गोदा इंद्रायणी धारे, स्नाने पवित्रे चालली. स्वये मोक्षची करी तीर्थदर्शन, सागरची करीतो गंगा स्नान. नवल सत्यरूप यात्राक्रमण, अनुसंधानी भजन धर्मची. देहू आळंदी तीर्थे करुण, पातले जेजुरीसी पुण्य पावन. मल्हारी मार्तंडाचे निवासस्थान, परमार्थी निधान भूलोकी. विठ्ठल मल्हारी ते एकमेवा द्वितीय, हरिहर भेटीचे सुख अद्वय. परमकारुण्ये जना तरणोपाय, दाविती निरामय सगुणते.
खंडोबा म्हाळसाई जेजुरीचे, तेची विठ्ठल रुक्माई पंढरीचे. वेगळाले आकार एका ईश्वराचे, कारण ब्रह्मप्राप्तीचे नरजन्मी. देवनाथा तेथा ज्ञापिती गोविंद, कीर्तन कराया खंडोबा प्रीत्यर्थ. गुरुवाज्ञे परी खंडोबाचे स्तवन गात, विठुरावही डोलत स्वानंदित. स्तविला जेजुरीचा तो हैवती, शिव भोळा तो पार्वतीपती. हिमनगसुता म्हाळसाई सती, बाणाई चितशक्ती सुंदरी. जेजुरीचा कृपाळ भक्तांचा कैवारी, दोघी सह विनटला पती मल्हारी. ज्याचे गडाची नवलक्ष पायरी, यात्रा भारी चंपा षष्ठी. वाघ्या मुरळी भजनी भवती, येळकोट मल्हार ललकारिती. लुटुनी स्वानंद भांडार उंचाविती, विजये भक्ती ध्वजाते. जेजुरी तो मुळीचा ठाव, तेथ नांदे आत्मा खंडेराव. कीर्तनी चिद्घन रूप घव घव, वर्णी नवलाव देवनाथ. पदोपदी श्रीहरी स्मरण, तयाचे सार्थ तीर्थगमन. नाथांच्या तीर्थयात्रे श्रद्धा गहन, भावशोधन ते भक्तीचे. नाम कल्लोळ तो जेजुरीचा, सुरमेळा जमला नभी स्वर्गीचा. सकळही गाती नाथलीलेचा, मंगलारतीचा सोहळा. या परी देवनाथांची कीर्तन कीर्त, जाहली त्रिभुवनी विख्यात. तोच भक्त मेळा विरह व्यथित, शोधित पंढरीहून पातला. जेजुरीसी परस्परा सांगत, नाथ योगमाया म्हणती अद्भुत. सनातन ब्रह्मची कलियुगात, अवतारी हनुमंत प्रगटला. मग सकळ वार करी रामदासी, धरिती देवनाथांच्या चरणासी. लज्जित झाले निजा पराधासी, क्षमा याचनेसी करीती ते. म्हणती देवनाथा आम्हा सुखरूपा, उपरम स्वरूपी करावी कृपा. सावधान चित्ती असावे निजरूपा, सावरावे आम्हा कृपावरे. आवरावे अवघे वाक्तांडव, असावा तो दृढ भगवत भाव. सांप्रदायिक मीपणी क्षुद्र भाव, सरोनी आत्मानुभव द्यावा. धन्य देवनाथा सर्वेश्वरा, धन्य धन्य नाथ गुरु परंपरा. निवाराया अधर्म विश्वपापभारा, जगत सूत्रधारा अवतरला. जय जयाजी नाथा गुरुराया, परमप्रतापी भक्त करुणालया. सदय हृदया ज्ञानी प्रेममया, वेळीच धावोनिया रक्षावे. अंजनी कुमर तुची वायुसुत, तूच पूर्वीचा रामदास समर्थ. आजचा वार करी तू देवनाथ, भेदभावी घात वारावा. धन्यनाथ कृपानाथ शुभाशिष, जेणे झडती सर्व चित्तक्लेश. जळती जन्मजन्मांतरीचे दोष, तुटती माया पाश तत्क्षणिक. पंढरीचे भक्त म्हणती अवधारा, देवनाथ नाथ वीर बहादरा. पंढरीचे सर्वस्व सुख पंढरपुरा, त्या पांडुरंगावरा आम्हा ते. ऐकुनी प्रार्थना प्रेमळ भक्तांची, देवनाथ वदती पंथा पंथाची. कथा किळसवाणी भ्रष्टवादाची, दुर्गती संतपणाची ती. देवनाथ ही म्हणे विठ्ठल सोडून, काहीही मागावे धनमान. रिद्धी सिद्धी ही देईन पूर्ण, परी मम प्राण मागू नका. सद्भावाचे भजन निरूपम, घडते मदसी सहज सुगम. तीच कीर्तन भक्ती भजन मम, आवडे सप्रेम विठ्ठला. विठ्ठल न रमत तमरजनी, मोहांधता नको भक्तपणी. गर्व न धरिता आचार विचारणी, अभेदपणी वर्तावे. ऐकुनिया देवनाथांचे बोलक, भक्त चाहले उदास व्याकुळ. म्हणती आम्हा कोण उद्धरील, कैसे निवारेल पाप हे. भक्तांचा आर्तभाव शुद्ध चित्त, पाहुन द्रवला अनाथनाथ. सस्मित वदनी सांगत नाथ, तुमचे मनोरथ पुरवीन. जगताचे व्यवहार जणू मृगजळ, कैसी डोळियात झोकिता धुळ. तेणेची उठले हे अहं वावटळ, मनांतराळ मळीन हो. निर्मळता जाता पसरे तमनिशा, अंतःकरणी हो मोहांध तमाशा. पतन चढवी विषय धुंदनशा, योग्य दिशा भूल हो. पापी कचरा घरांत चिवड चिवड, करिता केरची करिये केवळ. नाना व्यवहारांची घोरपड, करी ओरबड आयुवरी. सुटते भजन पूजन अनुसंधान, बोलता सुटते खरे खोटे भान. ओढ वाढते दारा पुत्र सदन, गर्व असाधारण चढे. मनी अधमपणाचा महिमा उंचावे,
अविवेकी उद्धटपण दुणावे. अविचारे गोवी दारुण भव गोवे. सर्वत्र द्वंद्वे वाढवे. म्हणून गुरुसेवे धरावी स्वहित चाड. सत्शास्त्र सत्संगी द्यावी जोड. मोडावी इंद्रियांची खोड. पशुसी गोड देऊ नये. स्वाध्यायी सम्यक ज्ञान जोडावे. परमार्थी मन रमवावे. प्रेममया जिज्ञासे वाढवावे. जीवन मुक्त व्हावे गुरुकृपे. घरदार धनाचा लोभ धरी. त्याचे भजन ते प्रदर्शन भारी. भक्ती नव्हे ती वृत्ती व्यभिचारी. नाथ तिरस्कारी तया. प्रेमळ भक्ताची भक्ती गहन. तेथ लंगडे देवाचे हि देवपण. ऐशा भक्तांच्या पाठीशी राहून. फिरे देव रक्षण करी. ऐक्य एकात्मतेची चाड धरी. पाण्यावरी जैशा जललहरी. तैसेची प्रेमानुसंधाने विहरी. चंचळ न करी चाळे तो. श्री म्हणजे ना धनवैभव. श्रद्धा श्रमशक्तीचा तो अंतर्भाव. ऐशा अनपगामिनी श्रींचा प्रादुर्भाव. जनसमुदाय उद्धरे. जेणे वाढेल देवभक्त कीर्तिक. जेणे हो तीर्थी पावित्र्योन्नती. वाढवावी भक्त प्रेमळ वृत्ती. वारकरी प्रीती रामदासिक. ऐसी अकृत्रिमची सहज शक्ती. तीच घडविते देवाची भेटी. तेणेची भक्ती परित्यागिती. अधर्म प्रवृत्ती अविद्या. न करिता ही जपतपतीर्थाटन. युक्ती प्रयुक्तीचे नको आचरण. तरीच प्रभुकृपा अखंड लाभुन. नाम भजन तारी तया. भक्ती लागी भावाने विकले. त्याच जीवनाचे चीज जाहले. सर्वची श्री गुरुनाथार्पण झाले. नुरते वेगळे काही तया. अवघा हरिभक्तीचा जिव्हाळा. तोची वाढवावा भक्त मेळा. रामदासी वारकरी नाही वेगळा. ठेवा निश्चळा जाणही. विठ्ठल जेणे राहील प्रसन्न. तेणेच सुरसंपदा वाढ परिपूर्ण. सांडावा सर्व वृथाभिमान. विनयी वर्तन असावे. मग जीव शिव एक परस्पर. निर्धास्तपणे चालवी व्यवहार. तेथ नांदे सुखची निरंतर. जीव ईश्वर सख्यते. देवनाथांचा बोधमय उल्हास. भाव भरतो भाग्यविलास. ऐकुनी प्रसन्न हो श्रीनिवास. सांगे सकळास प्रेम भरी. मी अखंड अंकित भक्ती प्रेमाचा. समजणे मज केवळ पंढरीचा. हा संकुचित द्वैत भाव दृष्टीचा. छळकपटी कैचा ठाव मम. जो भक्त नरामाजी हो नारायण. नराकारी तेथ मीच पूर्ण. भक्त मज माझी वसे संपूर्ण. देवभक्तपण वेगळेना. गोविंदनाथा सहदेव दयाळक. लुटता सद्भक्तीचा परिमळक. तीर्थाटन म्हणती घडले सुफळ. कोटी जनफळ सार्थक. जवळ श्रीहरी घे देव दयाळा. दाटला भक्तिप्रेमाचा उमाळा. गरुड ध्वज तो सद्गतीत चाहला. आनंदाश्रू डोळा वाहती. पाहुन प्रभूचे विरह दुःखासी. जेवी सोडिता बाळा मातेसी. तेवी चाहले विठ्ठल रुखमाईसी. गडाहून पंढरीसी निघता. नाथ पुनश्च वदती पंढरी वासिया. अभिमान वघा सोडून या. गुण्या गोविंदे सकळ नांदा प्रेमेया. पंथवाद वाया नको तो. मग पंढरी वासी विठ्ठला धरिता. नाथ पायी क्षमा मागत. मुक्तपणी अभिवचन देती भक्त. एकात्म अभेद भावाचे. पुनश्च आलिंगुनी नाथत्रया. पंढरीसी निघे पंढरी राया. प्रेमाचा पूर पाहुन डोळिया. नवल हृदया सकलांचे. असो या परी गात हरिगुणगान. निघती नाथ ही जेजुरी होन. करिता निष्काम पर्यटन. येती सुप्रसन्न त्रिपुटीसी. धन्य धन्य ते कृपावंत. देवनाथ दयाळ गोविंद. सन्मार्ग दर्शन जना अत्यानंद. हिताहित बोध सांगते. महापातकी द्वेष वैरादी. गाता नाथ चरित्र मिटती. अमंगळाचे मंगळ करीती. जीवन रीती सद्गुरुच्या. धन्यनाथ तो शुद्ध परम. भावाचे दावी भक्तिप्रेम. दुर्धर दोषिक जीवन भ्रम. वारी पूर्ण काम गुरुराया. जगस्वार्थी विषयासक्त. भुलवी जन्मसार्थक स्वहित. स्वलिलेचना दाऊनी परमार्थ. नाथ स्वहितार्थ वळवीती. मनोहरनाथ सद्भावे एकनिष्ठ. गोविंद चरणसेवे संतुष्ट. याहुनी नाही अन्य श्रेष्ठ. परमार्थी इष्टसाधन. श्री हनुमंताचा अवतार. श्री देवनाथ धनी दातार.
त्याचे चिंतनी उद्धार निरंतर सुखस्वानंद. स्वस्ती श्री देवनाथ लीला लहरी अपवित्रा पवित्र करी. सुखकर गुरुभक्ता इह परत्री द्वादश तरंग गोडः. इति श्री मनोहरनाथ विरचितायां श्रीदेवनाथ लीला लहर्यां द्वादश तरंगः. श्री गुरुनाथार्पणमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.